निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी ज्योती संजय गंगापूरकर, विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग कन्याकुमारी सादर करीत आहे धर्मपालनासाठी रामायण। संकलन सौ प्रतिभा कुलकर्णी। तर धर्मपालनासाठी रामायण या पुस्तकातील एक उतारा मी आपणास वाचून दाखवणार आहे। गृहस्थाश्रम महात्म्य। आपले ऋषीमुनी म्हणतात की जेव्हा देशामध्ये सगळ्या व्यवस्था कोलमडत असतील तेव्हा फक्त एक काळजी घ्या की परिवार ठीक आहेत की नाहीत हे बघा। जर परिवार ठीक असतील तर बाकी हळूहळू सगळं ठीक होईल। कारण समाजाची धारणा फक्त गृहस्थ करतो, ब्रह्मचारी करू शकत नाही, कारण तो कमावत नाही। वानप्रस्थी करू शकत नाही, वानप्रस्थीचा धर्म वेगळा आहे, तो अर्थार्जन करू शकत नाही। संन्यासी तर नाहीच नाही। म्हणून समाजाची धारणा करणारा, धनसंपत्ती निर्माण करणारा, योग्य भावी पिढी देणारा फक्त गृहस्थ आहे। जर गृहस्थाश्रम ठीक असेल तर ब्रह्मचारी ठीक होतील, म्हणजे विद्यार्थी ठीक असतील, वानप्रस्थ ठीक होईल, जे वयस्कर लोक आहेत ते अनाथ होणार नाहीत, रस्त्यावर येणार नाहीत, तर ते अंतर्मुख होऊन आपल्या जीवनात अजून उन्नत होऊ शकतील। कारण खायला मिळेल की नाही ही चिंता त्यांना राहणार नाही। म्हणून गृहस्थाश्रमाला आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्व दिलेले आहे। या गृहस्थाश्रमाचे अनेक आयाम समजून घ्यायचे असतील तर त्यासाठी रामायण आहे। अनेक टीव्ही सिरियलमध्ये दाखवल्यामुळे असं झालंय की आश्रम म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक झोपडी येते। त्या झोपडीमध्ये लांब दाढीवाला भगवे कपडे घातलेला एक माणूस बसलेला असतो आणि तो म्हणजे आश्रम। असं जर असतं तर वैवाहिक जीवनाला, परिवाराला, कुटुंबाला गृहस्थाश्रम हे नाव दिलंच नसतं। आश्रमाचा अर्थ असा आहे की काहीतरी लक्ष ठेवून त्यासाठी प्रयत्न केले जातात। आश्रमंती इति आश्रमः आश्रमंती स्वस्व तपः चरंती यत्र। लक्ष प्राप्त करण्यासाठी पुरुषार्थ करावा लागतो, आपली सगळी ताकद पणाला लावावी लागते, तर गृहस्थाश्रमातही करायचे। गृहस्थाश्रमाचं साध्य। गृहस्थाश्रमाचा हेतू काय आहे, गृहस्थाश्रमाचे लक्ष्य काय आहे, तर ते 3 प्रकारे सांगितले जातं। एक म्हणजे प्रजनन। प्रजनन म्हणजे प्रकर्षणे जनन, म्हणजे जी मुलं येणार ती आपल्यापेक्षाही शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक दृष्टीने उत्तम असली पाहिजेत। शिष्यत इच्छेत पराजयम, पुत्रात इच्छेत पराजयम। आपण बघितलं की दशरथ राजाला अतिशय आनंद होतो जेव्हा अयोध्येवासी म्हणतात की हो हो राम राजा झाला पाहिजे। तर दशरथ म्हणतात, अरे इतकी वर्ष मी राज्य केलं, पण आहो तुम्ही अजून काही वर्ष राहा ना। असं न म्हणता राम राजा होणार म्हणून तुम्ही फार खुश झालाय। आणि याचं दशरथाला दुःख नाहीये, अत्यंत आनंदच आहे की अयोध्येतील लोक माझ्या मुलाला राजा बघू इच्छितात। पुत्रात इच्छेत पराजयम, माझ्यापेक्षा माझी मुलं चांगली निघाली पाहिजेत। पण हे काही सहजपणे होणार नाही। यासाठी आपल्या घरामध्ये आपण कसे वागतो, काय बोलतो, आपले जीवनातले
नीती नियम काय आहेत, आपली अंतर्शक्ती काय आहे हे बघून मुलंही तशी वाढतात. आपल्या शब्दांनी मुलांची घडण होत नाही, तर आपल्या कृतीने आपण कसे वागतोय यावर मुलांची घडण होते. म्हणून प्रत्येक क्षणी आपण काय बोलतोय, काय करतोय, काय करत नाही यावरून मुलं घडत असतात. यासाठी 1-2 उदाहरण पाहूयात. शाळेतील प्राचार्यांना किंवा शिक्षकांना असे बरेच अनुभव येतात. काही माता येऊन सांगतात की काही कळत नाही, माझा मुलगा ना फार खोटं बोलतो. कोणताही मुलगा असो, त्याला जन्मता खोटं काय माहीत नसतं. तो ते आपल्याकडून शिकतो. तो आई वडिलांकडून मूल्य शिकतो. मग तो त्यांना 1-2 उदाहरण सांगितली. मी म्हटलं, असं अनेकदा घरांमध्ये होतं. आपला हेतू चांगला असतो, पण त्याचा परिणाम उलटा होतो. जसं आपण घरात बसलोय आणि काहीतरी टीव्हीवर बघतोय, अत्यंत मनोरंजक, आणि ते बघत असतानाच फाटकाचा आवाज येतो. म्हणून आपण खिडकीतून बघतो आणि एक असा माणूस येतो की जो सतत बोलणार आहे, आणि आपण म्हणतो, अरे राम, हा बोर माणूस आला. तो आता मला बोलू देणार नाही, बघू देणार नाही, तो सतत बोलत राहील. हा आत्ताच का उपटला? आपण बोलतोय घरामध्ये, छोटा मुलगा ऐकतो आहे, बेल वाजते, आपण दार उघडतो आणि नंतर म्हणतो, या या या, किती दिवसांनी आलात, छान वाटलं. आपला हेतू चांगला आहे. आपण काही तर त्यांना दार उघडल्यानंतर असं म्हणणार नाही की अहो तुम्ही इतके बोर, आत्ता कशाला आलात, असं अपेक्षित नाही. असं करायला पण नको. पण तरीही तो आपल्या मनात विचार आला, तो मला माझ्या मुलांसमोर बोलावा की नाही, बोलला तर त्याचा परिणाम काय होईल याचा विचार आपण करीत नाही. आणि म्हणून समोर एक मागे दुसरं असं मुलं बोलायला शिकतात. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, 1ला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.